हाय, मी आज मज्जा पिंक द हिलिंग सर्कल या पॉडकास्टला वनश्री जो घेते त्यात आले ॲज अ गेस्ट. आणि तुम्हाला माहिती आहे गेस्ट लोकांना छान छान गिफ्ट मिळतं. तर हे छान गिफ्ट किती छान आहे मी आत्ताच खाऊन सांगते ना. आपण आत्ताच रिझल्ट लावूया. हे हेमाली आणि समीरने पाठवलंय. वाव, ह्याचं नाव फन खाना आहे आणि खरोखरी फन आहे. मी आत्ता कारण की आपण मज्जा पिंक चॅनलसाठी करतो ना, त्याच्यामुळे मी हा पिंक असलेला हा फ्लेवर काढलाय. आणि हे पिंक सॉल्ट आहे मखाना आणि हे ऍब्सोल्युटली टेस्टी आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे किती इम्पॉर्टंट आहे आपल्या सगळ्यांसाठी प्रोटीन खाणं. खूप छान आहे. आता मी जास्त काही बोलू शकत नाही. तुम्ही ताबडतोब जा आणि पॉडकास्ट बघा. तोपर्यंत मी हे आपण आणि नुसतं बघू नका. बघून झालं की लगेच खाली कमेंट्स करा, कळलं? आणि टेस्ट करा. बाय.